नमस्कार, मी विशाल परदेशी, या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत आत्तापर्यंतच्या देशातल्या आणि राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी अगदी झटपट. सुरुवात करूयात सुशांत सिंग मृत्यू प्रकरणी. आज पुन्हा एकदा एनसीबीकडून अभिनेत्री रिया चक्रवर्तीची चौकशी होणार आहे. आज तिचा चौकशीचा सलग तिसरा दिवस आहे. काल रियाची 8.5 तास चौकशी करण्यात आली होती, मात्र अजूनही तिच्याकडून काही गोष्टींची माहिती हवी असल्याने आजही तिची चौकशी केली जाईल. आज काल आणखी एक ड्रग पेडलर अनुज केसवानी याला अटक करण्यात आली आहे. त्याला आणि रियाला समोरासमोर बसवून चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर रियाची स्वतंत्रपणे चौकशी करण्यात. रियाची पुन्हा एनसीबीकडून चौकशी होणार. रियाची सोमवारी 8 तास चौकशी करण्यात आली. ड्रग्स प्रकरणी रियाला अटक होण्याची शक्यता. सुशांतच्या बहिणीविरोधात रियानं पोलिसात धाव घेतली आहे. सुशांतच्या बहिणीनं बनावट प्रिस्क्रिप्शन बनवल्याचा आरोप रियानं केलाय. रियाची एनसीबीकडून चौकशी होत असतानाच रियानं सुशांतच्या बहिणीच्या विरोधात पोलिसात धाव घेतली आहे. दरम्यान अधिकाऱ्यांना फोन चॅटिंगचे रेकॉर्ड मिळालेले आहेत आणि यातून प्रतिबंधित ड्रग्स खरेदी करण्यात आल्याचं स्पष्ट होत आहे, असं एनसीबीचे उपमहासंचालक एम अशोक जैन यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सुशांत सिंग आत्महत्येप्रकरणी अटक केलेल्या ड्रग्स पेडलर्स जहीद आणि बासित यांनी आपला जबाब कोर्टात बदलला आहे. एनसीबी अधिकाऱ्यांनी मारहाण करून आम्हाला जबाब द्यायला लावल्याचा आरोप या दोघांनी कोर्टात केला. एनसीबीकडे जबाब दबावाखाली दिला असल्याचा त्यांनी कोर्टात दावा केला. सुशांत सिंग राजपूतच्या विसेराची पुन्हा तपासणी होणार आहे. एम्सचे तज्ज्ञ त्याची तपासणी करत आहेत. सुशांतचा मृत्यू हत्या नव्हती असं मांडण्यामागची कारणं कुपर हॉस्पिटलच्या डॉक्टरांना विचारण्यात आली आहेत. ड्रग्स प्रकरणी कन्नड अभिनेत्री रागिनी द्विवेदीला अटक करण्यात आलेली आहे. तिला 5 दिवसांसाठी अटक केली गेली आहे. दिल्लीतील द्वारका परिसरातून 22 किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेले आहेत. यावेळी पोलिसांनी गांजा सप्लायरला ताब्यात घेतलंय. हा गांजा विक्रेता गाडीतून गांजा लपवून त्याची दिल्लीत विक्री करत असल्याचं समोर आलंय. आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आणि अखेरचा दिवस आहे. सरकारनं अधिवेशनात पहिल्या पुरवणी मागण्या सादर केल्या. 29,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या ज्या सादर करण्यात आलेल्या आहेत. शेतकरी कर्जमाफीसाठी 10,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने नीलम गोरे यांनी विधान परिषदेच्या उपसभापती पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. मंगळवारी ही निवडणूक म्हणजे आजही निवडणूक होणार असल्याची घोषणा सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी केली. विधान परिषद उपसभापती पदासाठी भाजपतर्फे भाई गिरकर यांची उमेदवारी अर्ज काल दाखल केला गेला. विधान परिषदेच्या उपसभापती पदाची निवडणूक घाईघाईने जाहीर केल्याचा आरोप भाजपनं केला. विधान परिषद निवडणुकीत गैरहजर आमदारांना मतदान करण्याचा अधिकार द्यावा अशी मागणी भाजपनं केली आणि याबाबत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी विधान परिषद सभापती यांना पत्र दिलं. विधानभवनात अधिवेशनाच्या सोमवारच्या पहिल्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधक आमनेसामने आले. ग्रामपंचायतींवर प्रशासक नियुक्ती विधेयकावर विरोधकांनी आक्षेप घेतला. कोर्टात मांडलेल्याप्रमाणे विधेयक सादर करण्याची मागणी विरोधकांनी केली. तसंच सरकारने मांडलेल्या विधेयकामुळे कोर्टाचा अवमान होत असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. शिवसेना पक्षाचे नवीन प्रवक्ते जे आहेत त्या प्रवक्त्यांची यादी आज सामनामधून प्रसिद्ध करण्यात आली आहे. शिवसेना पक्षाचे मुख्य प्रवक्ते म्हणून खासदार संजय राऊत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर इतर सदस्य प्रवक्त्यांमध्ये खासदार अरविंद सावंत, परिवहन मंत्री अनिल परब, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार धैर्यशील माने, आमदार नीलम गोरे, खासदार प्रियंका चतुर्वेदी, महापौर किशोरी पेडणेकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार सुनील प्रभू यांची प्रवक्ते म्हणून घोषणा शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाकडून करण्यात आली आहे. राज्यात काल 16,429 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. तर 14,000 रुग्ण बरे होऊन घरी परतलेत. राज्यातील कोरोना रुग्ण बरे होण्याचा दर 71% आलेला आहे. तर कोरोनामुळे काल महाराष्ट्रात 423 जणांचा मृत्यू झाला. कोविड चाचणीचे सुधारित दर आता 1200 रुपये इतके असणार आहेत. कोविड चाचणी करण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि आधी 1900 रुपये या चाचणीकरता आकारले जात होते. राज्य सरकारने यासंदर्भात शासकीय आदेश काढलेत. मुंबईत सलग 5व्या दिवशी 1500+ रुग्णांची नोंद झाली. सोमवारी 1788 नवीन रुग्णांची नोंद झाली असून 31 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. मुंबईतील रुग्णवाढीचा दर पुन्हा एकदा वाढल्याने आता चिंता उपस्थित होते आणि दरम्यान आतापर्यंत 1.25 लाख रुग्ण कोरोनामुक्त झाले. मुंबईत आता गर्दी वाढली असून या पार्श्वभूमीवर मुंबईत दररोज सरासरी 14,000 कोरोना चाचण्या करण्याचं लक्ष मुंबई महापालिकेने ठेवलं आहे. पालिका आयुक्तांनी तसे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देऊ केले. दरम्यान सध्या गणेशोत्सवापासून मुंबईत वर्दळ वाढताना दिसते. त्याचबरोबर राज्य सरकारने कार्यालयांमध्ये 30% कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीला परवानगी दिलेली आहे आणि त्यामुळेच अनावश्यक होणारी गर्दी पाहता चाचण्याही वाढवण्याचे आदेश दिले गेले. 2 दिवसात ICMRचे क्वारंटाईन संदर्भात नवे नियम येण्याची शक्यता आहे. जर तसे नियम आले तर त्यानुसार क्वारंटाईनची अंमलबजावणी केली जाईल असं महापौर किशोरी पेडणेकर यांनी स्पष्ट केलं.
नाशिक जिल्ह्यात गेल्या 24 तासात 1149 कोरोनाबाधित आढळलेले, तर 20 बळी गेलेले. सध्या जिल्ह्यात एकूण 44,839 पॉझिटिव्ह रुग्ण आहेत, तर 36,152 इतके रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी गेलेत. नाशिक जिल्ह्यात आतापर्यंत 953 जणांचा बळी गेला आहे, तर शहरात एकूण बळी 538 इतके आहेत आणि याचाच अर्थ नाशिक शहर आता हॉटस्पॉट बनत आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात सलग 6व्या दिवशीही कोरोनाचे 400 वरती रुग्ण आढळून आलेत. सोमवारी महापालिका क्षेत्रात 485 कोरोना रुग्णांची नोंद झालेली आहे, तर डोंबिवलीत 266 कोरोनाचे रुग्ण आढळून आले. मुंबईत दररोज 14,000 चाचण्यांचं लक्ष महापालिकेने ठरवलं असलं तरी मुंबईकर कोरोना चाचणी करण्यास उत्सुक नसल्याचं दिसतंय आणि त्यामुळे हे लक्ष गाठायचं कसं असा पालिका अधिकाऱ्यांसमोर प्रश्न उपस्थित झाला. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात राज्य पोलीस दलातील 1,657 जणांना कोरोनाची लागण झाली आहे. पोलीस दलात कोरोनाचा फैलाव मोठ्या प्रमाणावर होत असल्याने नव्या आकडेवारीवरून हे स्पष्ट होताना दिसत आहे. दरम्यान आतापर्यंत राज्य पोलीस दलातील 17,091 अधिकारी कोरोनाबाधित झालेत आणि त्यापैकी 13,851 जण कोरोनामुक्त झालेत. नाशिक शहरात नवीन 10 व्हेंटिलेटर्स नादुरुस्त असल्याचा दावा पालिकेने केला आहे. पीएम केअरमधून आलेल्या 50 पैकी 10 व्हेंटिलेटर्स नादुरुस्त असल्याची तक्रार पालिका प्रशासनानं राज्य सरकारकडे केली. पुरवठादार कंपनीला नोटीस देण्याचे आदेश महापौर सतीश कुलकर्णी यांनी दिले. तब्बल 2 महिन्यानंतर प्रशासनाला जाग आली. आतापर्यंत हे व्हेंटिलेटर्स धुळखात पडले होते आणि News18 लोकमतने हे सत्य चव्हाट्यावरती आणलं होतं. नागपूर महापालिकेच्या उपद्रव शोध पथकांनी मास्क न लावणाऱ्या नागरिकांविरुद्ध कारवाई केली. त्यांच्याकडून 1,00,000 दंड वसूल करण्यात आलेला आहे. मागील 4 दिवसात शोध पथकांनी 1,136 नागरिकांविरुद्ध कारवाई करून 2,27,200 रुपये दंड वसूल केला आहे. नवी मुंबईत कोरोना रुग्णांच्या मृत्यूचं प्रमाण वाढलं असून त्याविरुद्ध आता मनसे आक्रमक झाली. मनसैनिकांनी नवी मुंबई मनपाच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्याला चक्र यमदूत पुरस्कार देऊन त्याचा सत्कार केला. सोबतच कुसन्मानपत्रही देण्यात आलेलं आहे आणि यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी कोरोनामुळे मृत्यू पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहिली. कोरोना रुग्णाचा मृत्यू दर कमी करण्यासाठी मनपाच्या वैद्यकीय विभागाने योग्य पावलं उचलावीत अशी मागणी मनसैनिकांनी केली. राज्यात कोरोनामुळे एसटीतील 32 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला, तर 316 कर्मचारी राज्यातील विविध रुग्णालयांमध्ये उपचार घेतात. दरम्यान आत्तापर्यंत एसटीच्या 970 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आणि त्यातील 622 कर्मचारी कोरोनामुक्त झाले. पंजाब सरकारने शनिवारी लॉकडाऊन उठवलेला आहे आणि त्यामुळे आता पंजाबमध्ये फक्त रविवारी लॉकडाऊन असणार आहे. पंजाबचे मुख्यमंत्री अमरिंदर सिंग यांनी याबाबत घोषणा केली आहे. चेन्नईमध्ये उपचार घेत असलेल्या प्रसिद्ध गायक बालसुब्रमण्यम यांची कोरोना चाचणी निगेटिव्ह आली, पण तरीही ते व्हेंटिलेटरवरती आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राज्यातील विद्यापीठांनी अंतिम वर्षांच्या परीक्षा घेण्याची तयारी सुरू केली. दरम्यान बहुतेक विद्यापीठे नावापुरतेच परीक्षा घेत असल्याचं दिसतंय आणि त्यामुळे परीक्षा होणार असल्या तरी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेची परीक्षा होणार का असा प्रश्न उपस्थित झाला. मुंबईत टाळेबंदीच्या काळात कर्तव्य न बजावणाऱ्या बेस्ट उपक्रमातील बडतर्फ 184 पैकी 121 वाहनचालक कामावर रुजू झालेले. बडतर्फा आणि वेतनवाढ रोखण्याबाबत कर्मचाऱ्यांनी अपील केलं होतं, मात्र त्यांच्या 2 वेतनवाढ रोखण्यात आल्या. पालघर जिल्ह्यात भात, नागली, वरई, तूर आणि इतर तेलबियांची पेरणी आणि फेरलागवड करण्यात आली आहे. ही लागवड यावेळी सरासरी क्षेत्रापेक्षा अधिक प्रमाणात झाली आहे. यंदाच्या हंगामात पावसाने ही सरासरी गाठणारे शेतकरी वर्ग चांगला सुखावला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनाही धमकीचा फोन आला आहे. काल शरद पवार यांना धमकीचा फोन आल्याचं कळतंय. भारताबाहेरून पवारांना धमकीचा फोन केला गेला होता. दरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरे शरद पवारांपाठोपाठ गृहमंत्री अनिल देशमुख यांनाही धमकीचा फोन आल्याची माहिती मिळते आहे. कंगना राणावत प्रकरणी ही धमकी दिल्याचं बोललं जात आहे. शरद पवार यांना आलेल्या धमकीच्या फोनची चौकशी सुरू असल्याचं जयंत पाटील यांनी सांगितलं. तसंच कंगना राणावतला पाठिंबा देणाऱ्यांना महाराष्ट्राची संस्कृती माहीत नसल्याची टीकाही त्यांनी केली आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची काल सिल्वर ओक इथे भेट घेतली आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळेही उपस्थित होत्या. ही नेहमीप्रमाणे सदिच्छा भेट असल्याची प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. कंगनाविरुद्ध शिवसेना असा सामना रंगताना दिसतोय. कंगना ट्विटच्या माध्यमातून आरोप करत असताना आता शिवसेनेकडूनही त्याला प्रतिउत्तर देण्यात येत आहे. महाराष्ट्राची बदनामी करणाऱ्या कंगनावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना आयटी सेलनं केली आहे. कंगना राणावत विरोधात ठाण्यातील शिवसैनिकांनी श्रीनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मुंबईची शान असणारे बॉलिवूड इतर कुठे हलवण्याचा कट तर मुंबईद्रोही लोक किंवा एखादा राजकीय पक्ष शिजवताना दिसत तर नाही ना, याचा सखोल शोध घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. कंगनाचं मानसिक संतुलन बिघडल्याचं निष्पन्न झालं तर शिवसेना आणि आयटी सेल त्यांचा मानसोपचार तज्ञांकडे मोफत उपचार करून देण्यात येईल असाही ट्रोल त्यांनी लगावला.
मुंबईतल्या पाली हिलमध्ये असलेल्या कंगना राणावतच्या ऑफिसमध्ये पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी केली. कंगनाच्या ऑफिसच्या नूतनीकरणाचं काम सध्या सुरू आहे. एच पश्चिम या प्रभागातील कर्मचाऱ्यांनी पाहणी केली. दरम्यान या पाहणीनंतर कंगनाने ट्विट केले, पालिका अधिकारी जबरदस्ती माझ्या ऑफिसमध्ये शिरले, तसंच माझ्या शेजारच्यांनाही पालिकेने त्रास दिला असल्याचा आरोप कंगनाने ट्विटवरून केला आहे. मॅडमच्या वागण्याचा सर्वांना परिणाम भोगावा लागणार असल्याची धमकी अधिकाऱ्यांनी दिल्याचा आरोपही तिने केला आहे. त्यानंतर तिने दुसरं ट्विट केलं आहे, हे मणिकर्णिका चित्रपटाच्या वेळेचं ऑफिस आहे आणि या ऑफिससाठी मी 15 वर्ष मेहनत घेतली आहे. माझं आयुष्यात एकच स्वप्न होतं, जेव्हा मी चित्रपट निर्माता बनेल तेव्हा माझं स्वतःचं ऑफिस असावं, पण आता मला हे स्वप्न धुळीस मिळताना दिसतंय. अभिनेत्री कंगना राणावत विरुद्ध मुंबई महापालिका असा नवा संघर्ष आता निर्माण झाला आहे. कंगना मुंबईत आल्यानंतर तिला होम क्वारंटाईन करणार असल्याचं मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी जाहीर केलं. बीएमसी कंगनाला क्वारंटाईन करणार असल्यानं तिला 10 दिवस घराबाहेर पडता येणार नाही. विमानानं प्रवास करून येणाऱ्यांना 10 दिवस क्वारंटाईन करण्याचा बीएमसीचा नियम आहे. परराज्यातून आलेल्या व्यक्तीला नियमानुसार विमानतळावरच हातावर होम क्वारंटाईनचा शिक्का मारला जातो. बुधवारी हिमाचल प्रदेशमधून अभिनेत्री कंगना राणावत मुंबईत दाखल होते, कदाचित तिच्याही हातावर होम क्वारंटाईनचा शिक्का मारण्यात येईल असं कळत आहे. कंगना राणावतला Y+ दर्जाची सुरक्षा देण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्रालयानं तिला ही सुरक्षा देण्याचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयानंतर अभिनेत्री कंगना राणावतनं गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानले. दरम्यान Y+ दर्जाची हायक्लास सुरक्षा मिळवणारी कंगना पहिलीच सेलिब्रिटी असल्याचं समोर आलं आहे. एखाद्या व्यक्तीला असणाऱ्या धोक्यानुसार 4 श्रेणी अंतर्गत सुरक्षा देण्यात येते. Y+ सिक्युरिटी या श्रेणीअंतर्गत 11 शस्त्रधारी पोलीस सुरक्षारक्षकांचं कवच पुरवण्यात येतं आणि या सुरक्षेअंतर्गत 2 पर्सनल सिक्युरिटी ऑफिसरचा समावेश असतो. यवतमाळच्या नेर तालुक्यात वादळी वाऱ्यासह चांगलाच पाऊस झाला आणि त्यामुळे या भागातील पिकांना चांगला तडाखा बसला. फक्त 15 मिनिटांमध्ये वादळामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. वादळात घरांवरील आणि गोठ्यांवरील 3 पत्रे पतंगासारखी उडून गेली आहेत. शेतातील मोठमोठे वृक्ष देखील उन्मळून पडलेत आणि यासोबतच पावसामुळे शेतशिवार उद्ध्वस्त झालं आहे. कापूस सोयाबीन तूर ही पिकं वादळाने आडवी झाली. अमरावती जिल्ह्यात आज सकाळपासून विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सोयाबीन मूग उडीद पिकाला फटका बसण्याची शक्यता आहे. जायकवाडी धरणात 11,583 क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे आणि आता धरणात पाणीसाठा 98% इतका झालेला आहे. उजवा कालवा 600 क्युसेक या कालव्यातून 600 क्युसेक्स वेगाने विसर्ग करण्यात येतोय, पाणी सोडण्यात येत आहे आणि डाव्या कालव्यातून 1,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले. जलविद्युत केंद्रात 1,589 क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं. पश्चिम बंगालच्या सिलिगुरी इथे चांगला पाऊस झाला आणि या पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं, त्यामुळे लोकांचे चांगलेच हाल झाल्याचं बघायला मिळालं. नवी दिल्लीतील नांग लुईसह काही भागात मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे रस्त्यांवर पाणी साचलं. अचानक झालेल्या पावसामुळे उन्हाच्या कडाक्यापासून लोकांना दिलासा मिळाला आहे. दिल्लीतील आम आदमी पार्टीने भाजप विरोधात प्रदर्शन केलंय. MCDच्या कर्मचाऱ्यांना गेल्या काही दिवसांपासून पगार मिळाला नसल्याचा आरोप त्यांनी केला. दिल्लीत लोक जनशक्ती पार्टीचे चिराग पासवान यांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली. बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यावेळी चर्चा झाल्याची माहिती मिळते. कर्नाटकमधील बंगळुरू इथे मेट्रो सेवांना सुरुवात झाली आणि यानंतर आरोग्यमंत्री श्रीरामलू यांनीही मेट्रोतून प्रवास केला. यावेळी त्यांनी तिथल्या स्थानिकांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. बिहारमधील खडगिया भागात पोलिसांनी एका घरातून अवैध हत्यारं जप्त केली आणि यावेळी त्यांनी 2 जणांनाही ताब्यात घेतल्या आणि यावेळी त्यांच्याकडून 1.5 लाखांची रक्कमही जप्त केली गेली. सुरतमध्ये एका वेगवान चारचाकीने बाईकला जोरदार धडक दिल्याची घटना घडली. या अपघातात 13 जण गंभीर जखमी झालेत. या अपघातानंतर कार सोडून ड्रायव्हर मात्र फरार झाला. लडाख सीमेवर चीनच्या कुरपती सुरूच आहेत. पँगॉंग त्सो परिसरात चीनी सैनिकांकडून गोळीबार करण्यात आला आणि या परिसरात अवैधपणे शिरण्याचा प्रयत्न चीनी सैनिकांकडून सुरू होता. या सैनिकांना रोखण्यासाठी भारतीय जवानांकडून वॉर्निंग शॉट फायर करण्यात आला. चीनच्या या गोळीबाराला भारतीय सैनिकांनी चोख प्रत्युत्तर दिले, तर भारतीयांनीच अवैधपणे पँगॉंग लेक इथल्या दक्षिण किनाऱ्यावरील शेनपाव डोंगरावर अवैधपणे घुसखोरी केल्याचा दावा चीननं केला आहे. काला टॉप आणि हेल्मेट टॉपवर भारताला नियंत्रण मिळवल्यापासून चीन विथरला आणि त्यातूनच मग भारताविरोधात त्याच्याकडून सातत्यानं कृत्य केली जात आहेत. 1975 नंतर पहिल्यांदाच भारत आणि चीनी सैनिकांमध्ये गोळीबाराची घटना घडली आहे.
आयसीआयसीआय बँक घोटाळा प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली. दीपक कोचर यांनी ईडीने अटक केली, यांना ईडीने अटक केलेली आहे. दीपक कोचर हे आयसीआयसीआय बँकेच्या माजी एमडी चंदा कोचर यांचे पती आहेत. कोरोनामुळे जगातील अनेक देशांच्या अर्थव्यवस्था विस्कळीत झालेल्या आहेत आणि त्यामुळे जागतिक बाजारातील पुरवठा साखळीचं महत्व नव्याने अधोरेखित झालं आहे. त्यामुळे कोरोना पश्चात जागतिक व्यवहारांमधील गुंतागुंत अधिक वाढेल, ते अधिक केंद्र आत्मकेंद्री बनू शकेल आणि अधिक राष्ट्रवादीही बनेल असं मत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी व्यक्त केलं. नवे शैक्षणिक धोरण हे संपूर्ण देशाचे असून ते केंद्र सरकारचे नाही असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. नव्या शैक्षणिक धोरणावर चर्चा करण्यासाठी आयोजित केलेल्या राज्यपालांच्या संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान मोदी आणि राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते त्यांनी मग सोमवारी केलेलं आहे आणि यावेळी ते बोलत होते. आरोग्य सेतू उपाययोजनांमधून लोकांची माहिती घेऊनही सरकार कोविड 19 रोखण्यात अपयशी ठरलं आहे आणि त्यामुळे रुग्णसंख्येत भारत दुसऱ्या क्रमांकावरती आलेला आहे अशी टीका समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी केली आहे. संपूर्ण देशी बनावटीच्या हायपरसॉनिक टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेटर यशस्वी चाचणी केल्यामुळे भारताने सोमवारी अमेरिका, रशिया आणि चीनशी बरोबरी साधली आणि या कामगिरीमुळे भारताला अत्यंत प्रगत अशा ध्वनीपेक्षा वेगवान हायपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्रांची निर्मिती शक्य होणार आहे. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊया. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.